नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे आंब्याचे पन्ह। उन्हाळ्यामध्ये आंब्याचे पन्हे केले जाते आणि सर्वत्र आंबा उपलब्ध असतो। मी आता रेसिपीला सुरुवात करत आहे। हा कच्चा मँगो घेतलेला आहे आंबा। हा कच्चा एकच आंबा घेतला आहे। तुम्हाला पाहिजे ना आणखीन घेऊ शकता पाण्यासाठी। हा आंबा उकडून शिजवून घ्यायचा। कुकरमध्ये एक शिट्टी लावून घ्यायची आणि तर अर्धा तास शिजवून घ्यायचा। अर्धा तास शिजवून घेतलेला आहे आंबा। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। आंब्याची वरची साल काढून घेऊया। आंब्याची वरची साल काढून झाली आहे। आता मिक्सरमधून आंबा पिळून घेऊया। आंब्याचा फक्त गर घालायचा असतो मिक्सरमध्ये। ते गर घालून घेऊया आपण मिक्सरमध्ये। आंब्याचा गर काढून झालेला आहे। आता गूळ थोडासा घालूया। चवीनुसार तुम्हाला गूळ घाला। तुम्हाला जितकं गोड पाहिजे तितकं गूळ घाला। थोडेसे वेलदोडे ही घालत आहे। हे सर्व साहित्य मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं। मिक्सरमधनं फिरवून झालेलं आहे। आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया। गार पाणी घालून घेऊया। गार पाणी हे थोडंसं घालून घेतलेलं आहे। गार पाणी घालून घेतलेलं आहे। आता आपण गाळून घेऊया। गाळणीने गाळून घेऊया। हिरवा रंगाचा मी बर्फ घेतला आहे। फ्रीजमध्ये हिरवा रंग घालून तयार केलेला बर्फ आहे। मी घालत आहे ग्लासमध्ये। थोडासा बर्फ मेल्ट झालेला आहे। आंब्याचा गर घट्ट झालेला आहे। थोडंसं पाणी घालून घेते आहे। तुम्ही इथे नॉर्मल टेम्परेचरचं पाणीही घालू शकता। मी इथे गार पाणी घातले आहे। मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊया। तुम्हाला जितकं पातळ पाहिजे, तुम्हाला घट्ट पाहिजे, तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही गर पातळ करून घ्या। आंब्याचा गर तुम्हाला हवा तसा पातळ करून घ्या। ते ओतून घेत आहे। चटपटी लागण्यासाठी वरनं चाट मसाला घालत आहे। चाट मसाला ऑप्शन आहे, हवा असेल तर घाला। तुम्हाला खूप छान लागेल चाट मसाला, याकरता चाट मसाला घालत आहे। चाट मसाला ऑप्शनल आहे। मीठ घालत आहे। चवीनुसार मीठ घालत आहे। सर्व मिश्रण हलवून घ्यायचं। मिक्स करून घ्यायचं सर्व मिश्रण। खूप छान टेस्टी असे कच्च्या कैरीचे पन्हे तयार झाले आहे। पौष्टिक आणि स्वादिष्ट असे कच्च्या कैरीचे पन्हे तयार झाले। तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्ही केले तर खूप छान आणि चविष्ट लागतील। तुम्ही रेसिपी तयार करून बघा, खूप छान वाटेल आणि मस्त वाटेल। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। बाजूची बेल आयकॉन ही प्रेस करा आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा।